ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. सायकलिस्ट असोसिएशन सिंधुदुर्गतर्फे इन्स्पायर सिंधुदुर्ग या सायकल स्पर्धेचं कुडाळमध्ये आयोजन करण्यात आलं आहे. कोकणचं महत्त्व आणि पर्यटन व्यवसायाला सुद्धा कशी चालना मिळेल ह्या मागचा प्रमुख उद्देश या कायमच ह्या इव्हेंटचा राहिलेला आहे. या इव्हेंटने स्वतःचा असा एक स्टँडर्ड बेस तयार केला. आम्ही 2019 पासून ह्या 8 वर्षात जे काही शिकलो आणि त्या शिक्षणातून आम्ही स्वतःला अपडेटच करत गेलो. ज्या 2019चा इव्हेंट आणि गेल्या वर्षी झालेला इव्हेंट यामध्ये जर तुम्ही बघाल तर प्रत्येक गोष्टीत आम्ही स्वतःला अपडेट केलेला आहे. आणि हा इव्हेंट पूर्ण नाही म्हणजे महाराष्ट्र जरी म्हटलं तरी अतिशयोक्ती होणार नाही की महाराष्ट्रात हळूहळू ह्या इव्हेंटचं नाव पोचलंय. अगदी पूर्ण महाराष्ट्रातनंच नव्हे तर गोवा कर्नाटकपासून चांगले स्पर्धक ह्या इव्हेंटला आपली हजेरी लावतात. सुरुवातीचा आपण जेव्हा हा इव्हेंट सुरू केला त्यावेळी फक्त फन राईड हा एकच एलिमेंट होता. म्हणजे 25, 50 आणि 100 किलोमीटरची आपण राईड ठेवली होती. पण हळूहळू ह्या इव्हेंटमध्ये क्वालिटीचे सायकलिस्ट आले पाहिजे. चांगल्या सायकली लोकांना बघायला इथे मिळायला पाहिजे. सायकलिंग कुठल्या स्टँडर्डला आतापर्यंत पोहोचतोय हे बघायला मिळालं पाहिजे. ह्या उद्देशाने म्हणून आपण त्याच्यामध्ये रेसचा एक एलिमेंट ॲड केला. आणि गेल्या वर्षीचा जो अनुभव आम्हाला जो आला तो अत्यंत अफलातून असा आपल्याला अनुभव मिळाला. खूप संख्यात्मक खूप लोकांनी रेसमध्ये भाग घेतला. क्वालिटी सायकलिस्ट आम्हाला तिथे बघायला मिळाले. तोच अनुभव आपण गाठीशी बांधून आता यावर्षी सुद्धा आपण हा फन एलिमेंटची राईड तर असणारच आहे, त्याशिवाय रेस पण असणार आहे जी 60 किलोमीटर आपण त्याची रेंज ठेवली आहे. आणि त्यासाठी राज्यभरातनं चांगले स्पर्धक यायला लागलेत. आम्ही त्याची लिंक पण आता जी प्रवेशासाठी आवश्यक लिंक आहे ती सुद्धा आम्ही आता ओपन केलेली आहे. आणि बऱ्याच लोकांचं रजिस्ट्रेशन आता हे सुरू झालेलं आहे. मी सगळ्यांना आवाहन करतो की या होऊ घातलेल्या इव्हेंटला राज्यभरातून खूप चांगला प्रतिसाद सगळ्यांनी द्यावा. इथून राज्यातून जे स्पर्धक आमच्याकडे येणार आहेत स्पर्धेसाठी म्हणून त्यांच्या राहण्याच्या सोयीपासून ते त्यांच्या सिक्युरिटीपर्यंतची सगळी सोय ही आमच्या ह्या असोसिएशन मार्फत केली जाते. यावर्षी पण ती तशीच असणार आहे. मी असं म्हणेन की गेल्या वर्षीपेक्षा खूप सुधारणा आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. त्या पण अगदी लक्षात येण्यासारख्या सुधारणा आम्ही त्यांना देणार आहोत. तर मी पुन्हा एकदा मला सगळ्यांना आवाहन करावं असं वाटेल की जास्तीत जास्त संख्येने या इव्हेंटमध्ये भाग घ्यावा. आम्ही सायकलिंगसाठी सर्व शाळांमध्ये भेटी दिल्या. शाळातल्या मुलांना सायकलिंगबाबत जागरूक करण्याच्या दृष्टीने ह्या इव्हेंटबद्दल जागरूक करण्याच्या दृष्टीने त्यांच्याकडनं पण चांगला प्रतिसाद आहे. जी मुलं फन राईडसाठी म्हणून 25 किलोमीटरसाठी म्हणून जी येणार आहेत त्या मुलांच्या सिक्युरिटीच्या दृष्टीने सुद्धा आपण चांगली काळजी दरवर्षी घेत असतो. आणि कुडाळेश्वरच्या कृपेने एवढे 8 इव्हेंट झाले पण एकाही इव्हेंटला आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा डाग किंवा असं काही झालेलं नाही की ज्याच्यामुळे आम्हाला थोडं सिक्युरिटीच्या दृष्टीने काळजी वाटावी. तसंच ह्यावर्षी पण तेवढ्याच काळजीने प्रत्येक सायकलिस्टची काळजी आमच्या असोसिएशनमार्फत आमच्या सर्व स्वयंसेवकांमार्फत केली जाईल याची मी तुम्हाला खात्री देतो. दरवर्षीचा हा जो इव्हेंट असतो तो वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये जे सायकलिंग क्लब आहे त्यांना आम्ही यजमानपद देतो. यंदा हे यजमानपद रेनबो रायडर्स ओरोस यांच्याकडे हे यजमानपद जातं आहे. आणि डॉक्टर बापू परब असतील, प्रथमेश असेल, सिद्धार्थ असेल, ही सगळी मंडळी यामध्ये अगदी जीव ओतून स्वतः प्लॅनिंग आणि कामकाज त्यांचं सुरू आहे. सिंधुदुर्ग सायकलिंग असोसिएशन त्यांच्या मागे अगदी खंबीरपणे उभा आहे. मग ते प्लॅनिंग असेल, कुठल्याही प्रकारचा सपोर्ट असेल, या सगळ्या बाबतीत आम्ही एक होऊन हा इव्हेंट अगदी यशस्वी पार पडण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतोय. ज्या काही म्हणून सरकारी यंत्रणा यासाठी आम्हाला लागतात त्या सर्व सरकारी यंत्रणांकडे आम्ही पोहोचलेलो आहोत. त्यांनी आम्हाला अत्यंत विश्वास दिला आहे की आम्ही दरवर्षीप्रमाणे जसं आरोग्य खातं असेल की जे आपल्याला ॲम्ब्युलन्स पुरवतात, जे पोलीस डिपार्टमेंट असेल जे आपल्याला सिक्युरिटी आणि रस्त्यावर जे आपल्याला ट्रॅफिक पोलीस लागतात ते असतील, ह्या सगळ्या यंत्रणा आमच्यावर दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आमच्यासोबत असतील आणि आहेत.
त्यांच्याकडनं आपल्याला तसा ग्रीन सिग्नल मिळालेला आहे. नमस्कार, मी प्रथमेश सावंत, रेनबो रायडर्स कोपरब सरांच्या क्लबमधनं मी सायक्लिस्ट असोसिएशनशी कनेक्ट झालो. यावर्षी इन्स्पायरचं 8वं वर्ष आपलं आणि सायक्लिस्ट असोसिएशन ऑफ सिंधुदुर्ग यांच्यामार्फत 8 वर्ष सातत्याने घेतल्या जाणाऱ्या इव्हेंट आहे. मागच्या वर्षीपासून थोडंसं थ्रिल एलिमेंट आपण ॲड करायचं आहे. या अनुषंगाने आपण रेसकडे थोडं रेस आयोजित केली होती. चांगले सायक्लिस्ट आणि इथे यावेत आणि लोकांना थ्रिल थोडंसं अनुभवायला मिळावं. मागच्या वर्षी जेव्हा आपण रेस घेतली तेव्हा बऱ्याचशा डिस्ट्रिक्ट्सवर वेगवेगळ्या ठिकाणी रोडवर थांबून लोकांनी त्याचा आनंद घेतला, थ्रिल बघितली, स्पीड अनुभवली. यावर्षी आपण त्याच्यापेक्षा पुढच्या लेवलला ती गोष्ट घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याच्यापेक्षा अधिक संख्येने सायक्लिस्ट आपल्याकडे रेससाठी इथे यावे अशी आमची आशा आहे. यावर्षीची रेस जी होईल ना ती MIDC बॅरिस्टर नाथपाई ग्राउंड, MIDC ते वेंगुर्ला आणि व्यायाम आपण परत MIDC अशी राऊंड अबाउट रेस होईल. सो त्या गेल्या वर्षीचाच रूट आपण कंटिन्यू करणार आहे रेससाठीचा. जवळपास 60 किलोमीटर. आत्तापर्यंत 150 सायक्लिस्ट आपल्याकडे कन्फर्मेशन आहे. ते लोक येतात. त्याच्यासाठी आपण विविध आकर्षक बक्षिसं ठेवली आहेत आणि आमचे अध्यक्ष गजानन कांदळावकर असतील, डॉक्टर परब सर असतील, रुपेश तेली आहेत आणि प्रमोद बोगटे अशा ज्यांच्याकडे आयोजनाचा इतका प्रदीर्घ अनुभव आहे त्या लोकांमार्फत आम्ही हे करतोय. त्यामुळे थोडंसं आम्हाला रिलीफ आहे आणि त्यांच्या गायडन्समुळे म्हणजे दरवर्षीचा एक सेट पॅटर्न आहे. त्यामुळे आम्हाला हे खूप इझी होतं असं म्हणतोय आम्ही. आणि ह्यावर्षी जी रेस आहे त्या रेसमध्ये आम्ही एक विशेष एलिमेंट ॲड केला आहे. तो म्हणजे सिंधुदुर्गमधून जे पार्टिसिपंट रेसमध्ये पार्टिसिपेट करतात. आता कसं होतं बऱ्याच वेळा बाहेरून येणाऱ्या सायकलिस्टच्या स्पीड आणि थ्रिल्सबरोबर आपल्याकडचे लोक मॅच करू शकत नाही. त्यामुळे बाहेरून येणाऱ्या लोकांना सेपरेटली आपण प्राईज पूल मोस्ट ऑफ डिस्ट्रीब्यूट होतो. पण यावर्षी आपण एक स्पेशल एलिमेंट म्हणजे आपल्याकडे 2 एक्स सायक्लिस्ट आहेत. अगदी 5 वर्षापासून सगळ्या एज ग्रुपमधली जवळजवळ 500 सायकलिंग ॲक्टिव्हली और नॉन ॲक्टिव्हली सायकलिंग करणारी सायकलिस्ट सध्या इथे आहेत, जे लिटरली हेल्मेट घालून रोडवर सायकलिंग करताना दिसतात. तर हे जे आहे हे यश जे आहे ना ते हे सगळं ही इथली सगळी माणसं, सगळ्या शाळातले पालकांचे सगळे सहकार्य ह्याच्यातून एक साध्य झालेलं आहे. आता एक खूप मोठं रोपटं झालं. माझं पण आयर्नमॅन झालंय. माझं एकट्याचं यश नाही, याच्यातूनच प्रेरणा घेतलेली आहे मी. आणि कुडाळ सायकल क्लब किंवा आपल्या सिंधुदुर्ग सायकलिस्ट असोसिएशनचंच हे सगळं यश आहे. तर सगळ्या मुलांना, शालेय मुलांना, कुडाळच्या परिसरातल्या लोकांना मी आवाहन करतो की 60 किलोमीटर रेसमध्ये जर शक्य नसेल तर 25 किलोमीटरच्या आपण राईडमध्ये तरी भाग घ्या. खूप सुंदर रस्ता आहे आणि 60 किलोमीटर मध्ये ज्यांची तयारी आहे त्यांनी 60 किलोमीटरसाठी पण भाग घ्यावा. आणि यावर्षी आम्ही एक नवीन एक आयडिया ठेवली आहे की सिंधुदुर्गातल्या सायकलिस्टना पण काहीतरी यापासून प्रेरणा मिळावी म्हणून सिंधुदुर्गातल्या सायकलिस्टचे जे नंबर येतील त्यांना सन्मान चिन्ह, मानपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात येईल. म्हणजे पूर्ण स्पर्धेचा निकाल असेल, त्याबरोबर फक्त सिंधुदुर्गातल्या सायकलिस्टसाठी पण एक वेगळा निकाल असेल की त्यामुळं जास्तीत जास्त लोकांपर्यंत आमचं हे सायकलिंग पोहोचेल आणि त्यांना प्रेरणा म्हणून जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा. जी लोकसंख्या आहे त्या दृष्टीने जर बघायला गेलं तर आपली इन्स्पायर, त्यानंतर पोस्टल रेस, त्यानंतर मान्सून रन असे जे इव्हेंट होत आहेत ना ते सगळे खरं म्हणजे आपली जी एकी आहे, सिंधुदुर्गाची एकी आहे त्याच्यातूनच होतात. तर आपला जो सिंधुदुर्ग सायक्लिस्ट असोसिएशन ऑफ सिंधुदुर्ग हा पूर्ण सगळ्या तालुक्यांना घेऊन आपण पुढे जातोय. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं बघायला गेलं तर जे आयकॉन आज आपल्या समोर आहेत, आज खरं म्हणजे मला सांगायला खूप आनंद वाटतो की सगळ्यात पहिला सिंधुदुर्गाचा पहिला आयर्नमॅन म्हणून आज प्रमोद बोगटे आपल्या समोर आहेत. त्यांनी सगळ्यात पहिला आयर्नमॅन केलेला आहे. आयर्नमॅन म्हणजे सायकलिंग, स्विमिंग, रनिंग ह्या तिन्ही कॅटेगरीमध्ये, म्हणजे तिन्ही कॅटेगरी आपापल्या जागेवर खूप मोठ्या आहेत. कारण त्या तुम्ही स्वतंत्र करायला गेलात तर त्याच्यामध्ये एवढी अंग मेहनत लागते. रनिंग करायला 21 किलोमीटर रनिंग करायचं असेल तर तुम्ही नुसतं 10 किलोमीटर रनिंग करून चालत नाही, त्याच्यासाठी रेग्युलर प्रॅक्टिस करावी लागते.
त्यानंतर सायकलिंग आहे, सायकलिंगमध्ये पण तुम्हाला 100 किलोमीटरचं अंतर आहे, 200 किलोमीटरचं अंतर आहे. हे जे अंतर आहे तुम्हाला कापायचं आहे तर त्याच्यासाठी पण प्रॅक्टिस लागते. त्यानंतर स्विमिंग पण एवढा अवघड हे विषय आहे की तो तुम्ही ज्या वेळेला सुरुवात करता, खरं म्हणजे आम्ही सध्या चालू केलं आहे